मुंबई विमानतळावर कस्टम विभागाने मोठी कारवाई केलेली आहे। परकीय चलन आणणाऱ्याला अटक करण्यात आलेली आहे। परकीय चलनाची भारतीय किंमत 87 लाख रुपये इतकी आहे। दुबईहून मुंबईमध्ये आलेला हा प्रवासी आणि त्याला आता ताब्यात घेण्यात आलेला आहे। गुप्त माहितीद्वारे कस्टम विभागाने ही कारवाई केलेली आहे। ट्रॉली बॅगेमध्ये हे परकीय चलन लपवलेलं होतं। तर मुंबई विमानतळावर कस्टम विभागाने मोठ्या प्रयत्नांनंतर परकीय चलनाच्या तस्करीचा प्रयत्न हाणून पाडलाय। गुप्त माहितीद्वारे कस्टम अधिकाऱ्यांनी ही कारवाई केलेली आहे। दुबईहून मुंबईमध्ये येणाऱ्या एका प्रवाशाच्या तपासादरम्यान त्याच्या ट्रॉली बॅगेमध्ये मोठ्या प्रमाणात परकीय चलन मिळालं। या परकीय चलनाची भारतीय किंमत 87 लाख रुपये असल्याची माहिती आहे। ट्रॉली बॅगेत आतल्या कप्प्यामध्ये ही रक्कम लपवण्यात आली होती। कस्टम कायद्यानुसार प्रवाशाला अटक करण्यात आली आहे। तर मुंबई विमानतळावर ही मोठी कारवाई करण्यात आलेली आहे। परकीय चलन ताब्यात घेण्यात आलेले जवळपास 87 लाख रुपये इतकी ही या परकीय चलनाची किंमत आहे।